अकोल्यातील सेतू पुलावरती अकोल्यातील काही राजकारणी आणि शेतकरी देखील या ठिकाणी बसलेले आहेत। जायकवाडी धरणाला पाणी सोडू नये यासाठी उत्तरनगर जिल्हा असेल, नाशिक असेल, यामधून आता विरोध वाढताना प्रचंड आपल्याला या ठिकाणी दिसतोय। आज आपण या ठिकाणी पाहू शकतो कॉम्रेड डॉक्टर अजित नवले देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, या पुलावरती आता बसलेले आहेत। हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे। त्याचप्रमाणे शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत। आपण पहिल्यांदा डॉक्टर साहेब यांना विचारू, डॉक्टर, अकोले तालुका पहिल्यांदा दुष्काळ जाहीर करा, नंतरच जायकवाडी धरणाला पाणी सोडा, असा जो आवाज आहे हा तुमच्याकडून येतोय। मात्र महाराष्ट्रामध्ये जे चित्र दिसते, पहिल्यांदा जायकवाडी धरणाचं जे पाण्याचं राजकारण आहे याच्यावरती राजकारण चालले, मात्र तुमची जी मुख्य मागणी आहे ती मागणी आत्ताची काय आहे? जायकवाडीला पाणी सोडायला अकोले तालुक्यातील जनतेचा बिलकुल विरोध नाही। किंबहुना पिण्याच्या पाण्यासाठी सर्वांना पाणी मिळालं पाहिजे याच मताचे आम्ही आहोत। मात्र ते सोडत असताना ज्या अकोल्यामध्ये हे पाणी भंडारदऱ्यामध्ये साठलं ते पाणी नेलं जात आहे आणि ते नेलं जात असताना मात्र सबंध अकोला दुष्काळाच्या यादीतून वंचित करण्यात आलेला आहे, वगळण्यात आलेला आहे। या ठिकाणचे आदिवासी मित्र आहेत, त्यांच्या पिकाची सबंध बर्बादी झाली आहे। बाकी शेतकऱ्यांच्या सबंध शेतीमध्ये आज त्यांचं पीक नष्ट झालेलं आहे। पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न निर्माण होणार आहे। भौगोलिक परिस्थिती वेगळ्या प्रकारची आहे, त्याच्यामध्ये एका विशिष्ट खोऱ्यामध्येच फक्त पाऊस पडतो, बाकी खोरे कोरडी ठाक आहेत। आणि असं असताना केंद्र सरकारने जे चुकीचे निकष लावलेत त्याच्यामुळे तालुका वंचित राहिलेला आहे। आणि म्हणून आमचं पाणी देण्याला बिलकुल विरोध नाही। मराठवाड्याची जनता ही आमचेच भाऊ आहेत, त्यांना पाणी द्यायला, जायकवाडीला पाणी द्यायला विरोध नाही। परंतु ते पाणी देत असताना अकोले तालुका हा दुष्काळग्रस्त जाहीर केला पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि त्याच्यासाठी आम्ही बसलेलो आहोत। म्हणजे महत्त्वाची जी मागणी आहे, हा पाणी द्यायला विरोध नाही, फक्त पहिल्यांदा अकोले तालुका हा दुष्काळ जाहीर करा, नंतरच जे काय पाण्याचं असेल ते पाण्याबद्दल बोला। आपल्याबरोबर शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे देखील या ठिकाणी आहेत। साहेब, आपण पाहतोय गेल्या अनेक वर्षापासून आपण देखील चाक बंद आंदोलन केलं होतं, त्यानंतर आज पुन्हा एकदा तीच परिस्थिती निर्माण झाली। अकोले तालुका हा दुष्काळी जाहीर व्हावा यासाठी अनेक राजकीय पक्ष आता एकवटले आहेत। तुम्ही एक खासदार म्हणून तुमची काय भूमिका आहे? अकोला तालुक्यामध्ये पाणी असताना देखील 16% इरिगेटेड भाग आहे आणि ह्या तालुक्यावर अन्याय झाला नाही पाहिजे, म्हणून मी खासदार म्हणून ह्या तालुक्याच्या पाठीमागे आहे। शिर्डी लोकसभा मतदारसंघ दुष्काळग्रस्त डिक्लेअर झाला पाहिजे। खास करून त्या ठिकाणी कोपरगाव आणि श्रीरामपूर पण त्यामध्ये मागणी आहे। ह्या ठिकाणी खास करून ह्या तालुक्यामध्ये पाणी जात असताना जायकवाडीला विरोध नाही पिण्याच्या पाण्याला, पण ते दारूचे कारखाने, साखर कारखाने त्यांचे सर्व चाललं आहे, त्याला आमचा विरोध आहे। पिण्या पाणी देण्याचे काही विषय नाही आणि ब्रिटिशांनी न्याय दिला आणि ह्या सरकारने आमचा न्याय घालवला। त्या संदर्भात नेवासा असेल, श्रीरामपूर असेल, कोपरगाव असेल, राहता असेल, ह्या ठिकाणी सर्वांना पाणी मिळालं पाहिजे। त्या संदर्भात हक्काचं पाणी ह्या शिर्डी लोकसभामध्ये मिळालं पाहिजे आणि त्या संदर्भात अकोल्याला जो आहे, अकोला धरणं असून त्यांना पाण्याचे पूर्ण मतदारसंघात मी खासदार म्हणून यांच्या पाठीशी, शेतकऱ्यांच्या पाठीशी मी उभा आहे। आपण सगळ्यांची भूमिका देखील आता जाणून घेतलेली आहे। आज रात्रीचे 9 वाजता आता या ठिकाणी सर्व पक्षीय असतील, राजकारणी असतील, शेतकरी वर्ग असेल, या ठिकाणी आता बसलेला आहे। मात्र सकाळी निळवंडे धरणातून पाणी मोठ्या प्रमाणात सोडण्यात येणार आहे। प्रशासनाला देखील आता मोठं आव्हान यापुढे आता त्यांच्यापुढे देखील आता उभं आहे। यामध्ये महाराष्ट्र सरकार असेल किंवा प्रशासन असेल, आज रात्रीतून कोणता निर्णय घेते आणि अकोले तालुक्याला काय न्याय देतं याकडे संपूर्ण तालुक्याचं नव्हे तर उत्तरनगर जिल्हा असेल, नाशिक असेल, सगळ्यांचं लक्ष लागून राहिले। गणेश आवारी। तालुका दुष्काळग्रस्त